मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती मिक्सर कसा रिपेअर करायचा ते बघणार आहोत. मिक्सर अगोदर आपण फॉल्ट बघूया काय झालेला आहे तो, आणि नंतर तो कसा रिपेअर करायचा ते बघूया. आता मिक्सरचा ॲक्च्युअल फॉल्ट काय आहे तो आपण बघू. मिक्सरचा आवाज लक्षात येत आहे की मिक्सरमधील बुशिंग्स ही खराब झालेली आहेत. आपण प्रत्यक्ष मिक्सर ओपन करून बघू. मिक्सरच्या मागच्या बाजूला असलेले स्क्रू काढून आपल्याला मिक्सर उघडायचा आहे. सर्व स्क्रू काढून घेतलेत, लूज करून घेतलेत. आता अगोदर आपल्याला वरच्या बाजूला असलेला कपलर काढून घ्यायचा आहे. कपलर प्रेस फिट केलेला असतो. स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने तो सहजपणे काढता येतो. ओव्हरलोड स्विचला असलेला वायर्स दोन्ही काढून घ्यायच्या. आपल्याला पूर्ण मोटरच बाहेर काढायची आहे, त्यामुळे स्विचशी असलेलं कनेक्शन, रोटरी स्विचची असलेल्या सर्व वायर्स काढून घ्यायचे आहेत. अर्थिंग टर्मिनल जो जोडलेला असतो मोटरला तो देखील काढून घ्यायचा. यानंतर मोटरची मिक्सरची बॉडी फिट केलेले 4 स्क्रू काढून मिक्सरचं कवर बाजूला करायचं. मोटरवर असलेले ग्रोमेट्स आणि हे पॅकिंग हे जपून ठेवायचं आहे आपल्याला, कारण हे ग्रोमेट्स किंवा पॅकिंग नसतील तर नंतर मोटर घट्ट होत नाही, ती हलत राहते बॉडीमध्ये. तर ह्यामध्ये आपल्या लक्षात येईल की आर्मेचर पूर्णपणे हलतोय. इथलं बुशिंग जे आहे हे पूर्णपणे खराब झालेलं आहे, ते आपल्याला बदलायचं आहे. त्याकरिता मोटर खोलण्यापूर्वी आपल्याला मोटरच्या दोन्ही बाजूंवर मार्किंग करायचं आहे. एक वरचं कवर आपल्याला ज्या ठिकाणी ब्रश प्लेट बसलेली आहे ते बाजूला होईल, आणि खालचं कवर बाजूला होईल. त्या दोन्ही ठिकाणी आपल्याला अगोदर मार्किंग करायची आहे. या ठिकाणी ब्रशला जाणाऱ्या वायऱ्या सोल्डर केलेल्या आहेत, हे आपल्याला काढाव्या लागतील. काही ठिकाणी या ठिकाणी लग लावलेले असतात.
दोन्ही झाकण पूर्णपणे बाजूला होतील. आर्मेचर बाहेर काढून घ्यायचं आहे. आर्मेचर काढताना आर्मेचरच्या शेवटच्या पॉईंटपाशी एक छोटासा बॉल दिलेला असतो, हा सांभाळून ठेवायचा आहे. आपल्या फील्ड कॉइल्स आहेत दोन्ही बसवलेल्या. या ठिकाणी ब्रश दिसत आहेत. ब्रश जर खराब झाले असतील किंवा झीज झालेली असेल, आता हे पूर्णपणे झिजलेले आहे त्यामुळे हे ब्रशही आपल्याला बदलावे लागतील. दोन्ही बुशिंग्ज, ब्रश एवढ्या गोष्टी आपल्याला ह्या मिक्सरच्या बदलाव्या लागतील, तर तो मिक्सर पूर्णपणे ओके होईल. आता या ठिकाणी हे बुशिंग अगोदर बदललेलं असल्यामुळे इथे नटबोल्ट आपल्याला दिसत आहेत लावलेले नटबोल्ट, त्यामुळे हे बदलणं सोपं आहे. पण या ठिकाणी या बुशिंगला मात्र रिवेट दिसत आहेत. आपल्याला अगोदर हे रिवेट काढावे लागतील आणि नंतर हे बुशिंग बदलावं लागेल. सुरुवातीला आपण हे बुशिंग काढूया. याला नटबोल्ट असल्यामुळे हे सहजपणे निघून येईल. घरगुती मिक्सर आपण कंटिन्यू वापरत राहतो, परंतु त्याच्यामध्ये सहसा ऑइल वगैरे टाकलं जात नाही, त्यामुळे ही बुशिंग्स लवकर खराब होतात. जर एक ठराविक कालावधीनंतर ऑइल टाकलं गेलं तर बुशिंग खराब होत नाहीत लवकर. हे या मिक्सरचं बुशिंग आहे. हा जो आपल्याला कापूस दिसतो याला नमदा असं म्हणतात. ऑइल आतमध्ये साठून राहतं. एक बुशिंग आपण काढलेलं आहे. आता दुसरं बुशिंग आपल्याला हे काढायचं आहे. यासाठी आपल्याला ह्या रिवेटमध्ये ड्रिलिंग करावं लागणार आहे, त्यामुळे आपल्याला फील्ड कॉइल्स पूर्ण बाजूला करावे लागतील. आता या ठिकाणी फील्ड कॉइल्सचं कनेक्शन असल्यामुळे याला इथे लग लावलेले आहेत. हे लग आपल्याला अगोदर ओपन करावे लागतील. हे लग आपण नवीनही लावू शकतो. जर खराब झालेच तर या प्रकारे आपल्याला हे जॉईंट्स सोडून घ्यायचे आहेत. दोन्ही जॉईंट्स सोडून झाल्यानंतर फील्ड फिटिंग करता असलेले स्क्रू काढून फील्ड बाजूला करायचं आहे पूर्ण. त्यानंतर ब्रश प्लेटसुद्धा काढून घ्यायची आहे. ब्रश प्लेट पूर्णपणे आपण बाजूला केलेली आहे. आर्मेचर सेटिंग करीत असलेला स्क्रू आणि नट काढून घ्यायचे आहेत. आता दोन पद्धती आहेत. एक म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सेंटरला परफेक्ट ड्रिल करायचं आहे आणि हे रिवेट काढायचे आहेत. समजा आपल्याकडे ड्रिल मशीन अवेलेबल नसेल
तर दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी रिवेट ठोकलेले आहेत, स्प्रेड केलेले आहेत, या ठिकाणचा रिवेट आपल्याला स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने कट करायचा आहे आणि काढायचे आहेत. आपण कदाचित काही जणांकडे ड्रिल मशीन नसेल, त्यामुळे आपण कोणत्या पद्धतीने कट करायचा आणि काढायचा ती पद्धत तुम्हाला एकदा दाखवतो मी. आता या ठिकाणी आपण काय करतो आहे, स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने हा रिवेट कट करतो आहे. स्क्रूड्रायव्हरच्या मुठीवर ठोकू नये वगैरे असे नियम आहेत आपल्याकडे, परंतु हा स्क्रूड्रायव्हर थोडासा वेगळा आहे, याला मूठ नाही आहे. हा सेटमधला स्क्रूड्रायव्हर आहे. या प्रकारे रिवेट कट करत असताना आपल्याला खाली एक स्ट्रॉंग बेस पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा, अन्यथा बॉडी क्रॅक होऊ शकते. या प्रकारे रिवेट कट होईल. याच पद्धतीने तिन्ही रिवेट कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. तीनही रिवेट आपण कट केलेले आहेत. वरची प्लेट बाजूला निघेल. अजूनही काही वेळा रिवेट हे आतमध्ये जाम झालेले असतात, म्हणजे स्प्रेड असल्यामुळे येत नाहीत. हे बघा या पद्धतीने. आता हे घट्ट आहे तिथे, कारण रिवेट इथे सुद्धा स्प्रेड झालेला आहे, त्यामुळे आपल्याला हा रिवेटसुद्धा कट करावा लागेल. आपलं बुशिंग बाहेर निघेल. आता हे शिल्लक राहिलेले रिवेटसुद्धा आपण याच पद्धतीने कट करून काढू शकतो, किंवा वरच्या बाजूने ड्रिलिंग करू शकतो. आपण ड्रिलिंग करून हे रिवेट आत्ता काढूया. ड्रिलिंग करण्यापूर्वी रिवेटच्या सेंटरला आपल्याला एक पंचच्या सहाय्याने सेंटर पॉईंट निश्चित करून घ्यायचं आहे, अन्यथा ड्रिल आजूबाजूला जाऊन बॉडीमध्ये सुद्धा ड्रिलिंग होऊ शकतं. त्यानंतर या प्रकारे आपण ड्रिलिंग करून रिवेट काढू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला नंतर नट बोल्ट फिट करायचे आहेत. आता नवीन बुशिंग्स आणण्यापूर्वी, मार्केटमध्ये घेण्यापूर्वी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी आर्मेचरला कट पडलेले आहेत, कारण ऑइल नसल्यामुळे आणि बुशिंग खराब झाल्यामुळे ते कट पडलेले आहेत. तर आपल्याला अगोदरही थोडंसं फिनिशिंग करावं लागेल, अन्यथा काय होईल, नवीन बुशिंग जर आपण लावलं तर ते सुद्धा खराब होईल. त्यासाठी आपण काय करतो, ड्रिल मशीनमध्ये आर्मेचर पकडलेला आहे आणि त्याला फाईलच्या सहाय्याने आपण थोडंसं फिनिशिंग करणार आहोत. या ठिकाणी मागच्या बाजूला कट जास्त असल्यामुळे मी वरच्या बाजूला थोडंसं जास्त फायलिंग केलेलं आहे, कारण मार्केटमध्ये बुशिंग जे मिळतात ही वेगवेगळ्या साईजमध्ये मिळतात.
त्यामुळे याला बसणारं परफेक्ट बसणारं बुशिंग आपल्याला आता निवडायचं आहे. दोन्ही साईडची दोन्ही बुशिंग आपल्याला वेगवेगळी मिळणार आहेत. आपण 2 बुशिंग आणलेली आहेत. बुशिंगचा प्ले आपण चेक करायचा आहे. आतमध्ये टाकल्यानंतर इकडे तिकडे बुशिंग हलता कामा नये. या ठिकाणी हे व्यवस्थित नीट बघायचं आहे. तर हे बुशिंग आपल्याला या ठिकाणी बसवायचं आहे. बुशिंगच्या बाजूने नमदा आणि याला आता आपल्याला नट बोल्ट लावून फिट करायचं आहे. सारख्या प्रमाणात तिन्ही नट बोल्ट आपल्याला घट्ट करायचे आहेत. कुठलाही एका बाजूचा जास्त आणि एका बाजूचा कमी असं न करता तिन्ही सारख्या प्रमाणात ते घट्ट करायचे आहेत. पूर्णपणे घट्ट करणं गरजेचं आहे. यानंतर व्हायब्रेशनमुळे नट लूज होऊन बाहेर येऊ नयेत म्हणून त्याच्या तोंडाशी आपल्याला फेविबॉन्ड सारखं रबर सोल्युशन टाकून ठेवायचं. त्यामुळे व्हायब्रेशनमुळे ते बोल्ट लूज होऊन नट बाहेर येत नाहीत. आता फिटिंग करत असताना त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण काढत गेलो त्याच्या उलट्या क्रमाने पहिल्यांदा आपल्याला ब्रश प्लेट फिट करून घ्यायची आहे. फील्ड कॉईल फील्ड फिट झाल्यानंतर आपल्याला आर्मेचर बसवायचं आहे.
मार्किंगनुसार वरची बॉडी फिट करून घ्यायची आहे. स्क्रू लावल्यानंतर कदाचित तुमचं आर्मेचर घट्ट राहील, त्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं हॅमरिंग करून फ्री करावं लागेल. हॅमरिंग करत असताना मजबूत जागा बघूनच हॅमरिंग करायचं आहे, जेणेकरून बॉडी क्रॅक होणार नाही. थोडंसं ऑइल आपल्याला त्याच्यामध्ये टाकावं लागेल. या प्रकारे फ्री होणं गरजेचं आहे. मोटर फ्री झाल्यावर आपल्याला मागच्या साईडला असलेला बॉल आत टाकून सेटिंगचा स्क्रू लावून घ्यायचा आहे. या स्क्रूवर आपण आर्मेचर किती वर आपल्याला आवश्यक आहे ते सेटिंग करतो. ब्रश त्या आर्मेचरच्या बाहेर येणार नाहीत आणि मध्यभागी राहतील एवढं तर सेटिंग करायचं आहे आपल्याला या प्रकारे. आणि तेवढं सेट झाल्यानंतर वरचा नट घट्ट करायचा आहे. यानंतर आपल्याला ब्रश नवीन बसवून घ्यायचे आहेत. जुने ब्रश आणि नवीन ब्रश याच्यामध्ये लांबीचा फरक बघा, त्यामुळे ब्रशवरील प्रेशर कमी होतो, स्पार्किंग वाढतं आणि आर्मेचरचा कॉम्युटेटर हा खराब होऊ शकतो. त्यामुळे ब्रश चांगले नवीन टाकायचे.
आता कनेक्शन छोट्या वायर्स या ब्रश करता दिलेल्या आहेत. आता या कॉइल्समध्ये एका बाजूला 4 वायर आणि दुसऱ्या बाजूला 4 वायर आहेत. महत्त्वाची गोष्ट कनेक्शन करत असताना ब्रशला जी आपली वायर जाणार आहे या बाजूच्या ब्रशला या बाजूची वायर जाणं गरजेचं. आता ही वायर जर आपण व्यवस्थित बघितली तर ती फील्ड कॉइलच्या या बाजूने आलेली आहे. या बाजूने अशी इकडनं घेऊन इथे बाहेर काढलेली आहे. हिरवी आणि पिवळी वायर आणि लाल आणि काळी वायर या बाजूची आहे आणि त्या बाजूला बाहेर काढलेली आहे. मग त्यानुसार या बाजूची वायर ब्रशला आपल्याला या बाजूच्या ब्रशला लावायची आहे आणि या बाजूची वायर या बाजूच्या ब्रशला लावायची आहे. याला आपण अगोदर सोल्डरिंग करून घेऊया. दोन्ही वायर्स आपण पिवळ्या रंगाच्या म्हणजे या बाजूची या ब्रशला या बाजूची या ब्रशला याप्रमाणे सोल्डर केलेले आहेत. आता यानंतर आपल्याला या किंवा या ब्रशचे दुसरी कॉईल दुसरं टोक, कारण ह्या एकूण 2 कॉईल आहेत या बाजूला, 2 टोकं एका कॉईलची 2 टोकं एका कॉईलची याप्रमाणे. मग या कॉईलचं दुसरं टोक आपल्याला कनेक्शनसाठी बाहेर ठेवायचं आहे. या कॉईलचं किंवा या कॉईलचं कुठलंही आपण ठेवू शकतो. आता या मिक्सरमध्ये ओरिजिनली हे टोक बाहेर ठेवलेलं होतं, आपण तेच ठेवतो आहे आत्ता. याला गाठ मारलेली दिसते बघा. हे आणि हे या दोघांमध्ये आपल्याला कंटिन्युटी दिसेल. तर ह्या ठिकाणी आपण कंटिन्युटी बघूया कुठल्या वायरला ह्याची कंटिन्युटी मिळते आहे. या वायरला लाल वायरला आपल्याला कंटिन्युटी मिळते या पिवळ्या वायरची, आणि या 2 वायर्सची कंटिन्युटी हिरवी आणि काळी वायर. तशीच या बाजूला लाल आणि पिवळी वायर कंटिन्युटी असणार आहे. लाल वायर बनवून ह्या 2 वायरना कुठेही आपल्याला कंटिन्युटी मिळणार नाही. उरलेल्या 2 वायरना म्हणजे हिरवी आणि पिवळ्या वायर्सना, हिरवी आणि काळ्या वायरला, कारण ह्या दोघांची एक कंटिन्युटी आहे आणि या दोघांची एक, म्हणजे हे 2 वेगवेगळ्या कॉइल्स या एका फील्ड कॉइलमध्ये आहेत. मग आता आपण ही एक लाल वायर मेन म्हणून ठेवलेली आहे बाहेर. दुसरी वायर आपण ब्रशला जोडलेली आहे. ब्रशच्या दुसऱ्या बाजूने एक पिवळ्या रंगाची वायर या बाजूची आपण ब्रशला जोडली. आता या वायरचं दुसरं टोक म्हणजे हे टोक लाल रंगाचं, हे लाल रंगाचं टोक हे कॉईलच्या या बाजूने आलेलं आहे बघा. आपल्याला या कॉईलचं या बाजूचं हे लाल टोक या बाजूचं आहे, त्यामुळे क्रॉस विरुद्ध दिशेने आपल्याला दुसरं टोक म्हणजे हे काळी वायर, ही जी काळी वायर आहे ही कॉईलच्या ह्या बाजूने आलेली आहे. ही काळी वायर आणि ही लाल वायर आपल्याला एकत्र करायची आहे. लक्षात ठेवा, क्रॉस कनेक्शन आपल्याला करायचे. इकडचं टोक आणि इकडचं टोक जोडायचं आहे, तसंच इकडचं आणि इकडचं टोक आपल्याला जोडायचं आहे. मोटरचे पूर्णपणे जोडणी ही सिरीजमध्ये असते. लाल वायर आपण इकडचं टोक या बाजूला काळ्या वायरला जोडलेलं आहे. आता या काळ्या वायरचं दुसरी बाजू म्हणजे ही हिरवी वायर, ही हिरवी वायर फील्ड कॉईलच्या या बाजूने आलेली आहे या बाजूने, म्हणजे आपल्याला हिरवी वायर ही या बाजूच्या वायरला जोडायची. आता या बाजूची वायर या ठिकाणी हिरव्या रंगाची आहे हे बघा, त्यामुळे ह्या 2 हिरव्या रंगाच्या वायर आपल्याला एकत्र करायच्या आहेत. या प्रकारे आपली जोडणी पूर्ण होईल. हे आपलं मेन, ज्याला आपली न्यूट्रल वायर जाईल सप्लायची, आणि ह्या 3 स्पीडच्या आपल्या 3 वायर्स. काही मिक्सर्समध्ये एका बाजूने 4 वायर एका फील्ड कॉईलमधून आणि दुसऱ्या बाजूच्या फील्ड कॉईलमधून फक्त 2च वायर बाहेर निघालेले असतात. ज्या ठिकाणी 2 वायर्स बाहेर आहेत त्यातली एक वायर आपली ब्रशला जाते, तीसुद्धा क्रॉसमध्ये ब्रशला जाणार. इकडची वायर ह्या बाजूच्या ब्रशला जाणार आणि दुसरी वायर ही सप्लायसाठी बाहेर राहील, आणि इकडच्या एका बाजूची वायर ब्रशला आणि उरलेल्या 3 वायरच्या स्पीडच्या याप्रमाणे कनेक्शन राहील. तर आपल्याला मोटर टेस्ट करायची आहे सप्लाय देऊन. पण सिरीज टेस्ट लॅम्पचा वापर करतो आहे. सिरीज टेस्ट लॅम्पच्या सहाय्याने आपण मिक्सर फिरतो आहे का बघणार आहोत. ही आपली मेन वायर आहे कनेक्शनची, मेन लीड. याला एक सिरीज टेस्ट लॅम्पचा एक टोक लावलं आहे आणि दुसरं टोक आपण उरलेल्या 3 स्पीडला लावून बघणार आहोत. इथे तुम्हाला मिक्सर फिरलेलं दिसेल.
दुसरं स्पीड आणि तिसरं स्पीड. या प्रकारे तिन्ही स्पीडवर मिक्सर फिरणं गरजेचं आहे. त्याचसोबत एक लक्षात घ्या, या ठिकाणी आपण सिरीज टेस्ट लॅम्पसाठी वापरलेला लॅम्प हा 100 वॅटचा आहे. 100 वॅटच्या लॅम्पवर तिन्ही स्पीडवर मिक्सर फिरणं गरजेचं आहे, तर सर हा 100% ओके झाला असं म्हणता येईल. आता आपण मिक्सरची मोटर बॉडीमध्ये फिट करून घेतो आहे. ग्रोमेट्स पहिल्यांदा आपल्याला बसवायचे आहेत. या ग्रोमेट्समुळे व्हायब्रेशन कमी होतं, आवाज कमी होतो. ग्रोमेट्स नसतील तर मिक्सरची मोटर ही बॉडीमध्ये हलत राहणार, त्यामुळे ग्रोमेट्स हे गरजेचे आहेत. या प्रकारे आपल्याला बॉडी बसवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या रोटरी स्विचवर या वायर्स सर्व कनेक्ट करायच्या आहेत. रोटरी स्विचवर आपल्याला नंबर्स टाकलेले असतात, तर दिसतील असं मी सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण व्यवस्थित तुमच्याजवळ रोटरी स्विच असेल तर तुम्ही तो चेक करून बघू शकता की त्याच्यावर 1, 2, 3 असे आणि नंबर्स टाकले असतात, 0 आणि मेन. आता हा जो मधला टर्मिनल आहे याला आपल्याला सप्लायची वायर जोडायची आहे. या 3 ठिकाणी 3 स्पीड जोडायचे आहेत आणि या ठिकाणी आपल्याला ज्युसरची वायर जोडायची आहे. आता इथे ज्युसरची वायर म्हणजे एकाच टॅपिंगमधून एक वायर बाहेर काढलेली आहे. काही ठिकाणी या जागी डायोड जोडलेला असतो एक छोटासा. आपण जे लग काढलेले होते तेच परत याला लावू शकतो, किंवा जर नवीन लग असतील तर तुम्ही नवीनही तिथे बसवू शकता. सप्लायची वायर या 2 वायर्स आपल्या ओव्हरलोड स्विचला जाणार आहेत. मेन वायर जी आपण मिक्सरच्या कॉईलमधून काढलेली होती, फील्ड कॉईलमधून ती, आणि सप्लायची फेज वायर ही ओव्हरलोड स्विचला जाणार आहे. अर्थिंग आपण बॉडला लावणार आहोत. आणि इंडिकेटर हा आपल्याला सप्लायच्या पॅरलल जोडायचा आहे. काही मिक्सर्समध्ये 2 इंडिकेटर्स बसवलेले असतात, एक ओव्हरलोडसाठी आणि एक सप्लाय मेन्ससाठी. ओव्हरलोड इंडिकेटर जर तुमच्या मिक्सरमध्ये असेल तर तो तुम्हाला ओव्हरलोड स्विचच्या पॅरलल जोडायचा आहे. पुन्हा एकदा नीट कनेक्शन बघा. सप्लायची वायर, फेज वायर ही आपली ओव्हरलोड स्विचला जाते. न्यूट्रल वायर ही स्विचला गेलेली आहे, रोटरी स्विचला. मिक्सरमधील फील्ड कॉईलची एक आपण मेन जी वायर काढलेली होती ती ओव्हरलोड स्विचला गेलेली आहे. 3 स्पीडच्या 3 वायर ह्या रोटरी स्विचला गेलेल्या आहेत आणि इंडिकेटर सप्लायच्या पॅरलल आपण जोडलेलं आहे.
तर बॉडी कवर फिट करून आपल्याला मिक्स करायचं आहे पुन्हा पॅरलल सप्लाय देऊन. मग अशा आपण सिरीजमध्ये चेक केलेला होता. कपलर प्रेस फिट असल्यामुळे आपल्याला तो फक्त वरून प्रेस करायचा आहे. आपण आता टेस्ट करू पॅरलल सप्लाय देऊन. पॅरलल सप्लाय मिक्सरला दिलेला आहे. इंडिकेटर आपल्याला पेटलेला दिसेल या ठिकाणी. या प्रकारे आपला मिक्सर पूर्णपणे ओके झालेला आहे. मिक्सर रिपेअर करण्यापूर्वीचा आवाज आणि मिक्सर रिपेअर केल्यानंतरचा आवाज याच्यामधला फरक तुम्हाला ऐकू आला असेलच.